आमचं ग्रामदैवत आमचे कमलेश्वर आणि ह्या कमलेश्वराच्या नावान चलपी ही संस्था आज 100 वर्सां ताणें कंप्लीट केल्यात आणि फुडल्या 100 वर्सांचे विजन घेऊन आम्ही आता फुडें सरल्यात। जी फाटली 100 वर्सां संस्थेक जाल्यात ती फाटले शिक्षण पद्दतीन जाल्यात, पण आता फुडले जी 100 वर्सां आसा ते फुडल्या वर्साची शिक्षण पद्दती जवळजवळ कंप्लीटपणे वेगळ्या पद्दतीची आसा। टेक्निकल ताका आधार आसा, त्या टेक्निकल आधाराचेर ती फुडली जातली आणि तसे विजन तशी कल्पना धरून आम्ही हांगा हे बिल्डिंगेचो आमी एक विस्तार करपाचो प्रयत्न करत चल्ला आमचो। हो विस्तार करताना आमी जी NEP राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हो जो एक आसा आणि ह्या देशांची ती ही संकल्पना चल्ल्या NEPची ती रोजगारभिमुख अशी आसा की रोजगाराशी संबंधित अशी आता शिक्षण पद्धती सुरू जाल्ली आसा आणि ह्या वर्षापासून आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न चालल्यात। जे याच्यासाठी जे अधिकारी जे आसा वयल्या पदाचे शिक्षण खात्याचे अधिकारी राजकीय आमचे नेते हांचो आमी आदर घेतला, यांच्या कडेन आमच्या सध्या चर्चा सुरू आसा आणि हे टेक्निकली ज्यो गोष्टी आसात आता ह्याच्या पुढे त्यो कशा पद्धतीने पुढे व्हरप शक्य आसा हेचो आमी विचार करतले। त्यांचे मार्गदर्शन आमी घेतले वरिष्ठांचे आणि ही आमची जी संस्था आसा त्या पुढे नवीन ह्या 100 वर्सांक टेक्निकल पद्धतीन आमी फुडें व्हरपाचो आमी प्रयत्न करतले, जेणे करून आमचे हांगा जे भुरगे शिकतले SSC असो 12वी असो तांकां आपलो वेवसाय स्वतंत्र असो सुरू करपाक आणि आपलो चरित्र चलोवपाक ताच्यामुळे बरोचसो आधार जातलो। ह्या दृष्टीन आमी ह्या NEPच्या माध्यमातून नवीन टेक्निक आणि सायन्सचो आधार घेऊन हे सगळे आमी गोष्टी करतले। ह्या कामात आमकां गांवचे लोक, आमचे सभासद, आमचे टिचर्स सगळ्यांचं सहकार्य आमी अपेक्षित आसा आणि ते मेळटले अशें जातना आणि ह्या परत आमच्या ह्या इमारतीक सगळ्यांनी सहकार्य करचे। नमस्कार। श्रीदेव कमलेश्वर शाळेश्वर रघुवंशक यांना वंदन करून आज खरोखरच मी भाग्यवान आहे की माझ्या आयुष्यात मी ज्या शाळेमध्ये शिकलो, ज्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे, त्या शाळेमध्ये मला आज नवीन इमारत आणि अगोदरची इमारत जरा दुरुस्त करून पुढील 100 वर्षाची योजना करून आम्ही ही नवीन इमारतीचा शिलान्यास करण्याचं आज माझ्या भाग्यात आलेलं आहे। खरोखरच अतिशय आनंद वाटतो की कोरगावसारख्या गावात जन्माला येऊन इथं ह्या शाळेने मला शिक्षण दिलं, शिक्षकांचं आजपर्यंत मार्गदर्शन लागलंय, तसंच संस्थेतील जे सभासद आणि एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे यांच्या आशीर्वादाने आणि वरदहस्त अशा काय म्हणतोय आपण ते की माझ्यावर विश्वास ठेवून जी मला त्यांनी आज ह्या कार्यासाठी जो पुढाकार घेऊन पुढे जाण्यासाठी जो मार्ग केलेला आहे त्या मार्गाचं मी अवश्य साध्य करून सर्व भावी पिढीतील मुलांना आणि आत्ता असलेल्या मुलांना शिकत असलेल्यांना ह्या इमारतीचं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करून फक्त माझं मार्गदर्शन असणार, थोडी मदत असणार, पण मला खात्री आहे माझ्यावर विश्वास ठेवून या गावातील ह्या पेडणे तालुक्यातील, गोव्यातील आणि संपूर्ण भारत देशातील जनता ह्या इमारतीसाठी आपला थोडा न थोडा खारीचा वाटा देऊन ही इमारत आम्ही लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत। कोणाचा विश्वास असेल की हा स्वतः इमारत बांधणार आहे, मी खरोखरच सांगतो 10% सुद्धा कमी माझे पैसे लागणार आहे इमारतीसाठी आणि बाकीचे सगळे पैसे प्रत्येक मूल ह्या शाळेमधून शिकून गेलेले आहेत, त्याचे पालक असोत, गावातील लोक असो आणि आमचे हितचिंतक असो यांच्याकडून आम्ही दान घेणार आहे आणि ह्या दानाच्या मार्फतच आम्ही ही इमारत लवकरात लवकर बांधणार आहोत। श्री कमलेश्वर हायस्कूल पेठेचा वाडा हा पायाभरणी समारंभ, नवीन इमारत विस्तारीकरणाचं या खातीर सगळे जमलेले आसा आणि आत्ताच आम्ही भूमिपूजन आणि पायाभरणी अशा दोनूय गोष्टी केल्ल्यो आसा। खरें म्हणजे ही जी शाळा हांगा आसा ही आमच्या श्री कमलेश्वर शिक्षण प्रसारक संस्थेन 1974 ह्या सालांत सुरू केल्ली आणि ह्या बिल्डिंग सध्या जे आसा तिचें काम जे आसा इमारतीचें हे 1978 सालांत जाल्लें आणि 78-79 ह्या नवीन इमारतीत हे वर्ग सुरू जाल्ले आणि ताच्या नंतर जवळजवळ आता 47-48 वर्सां जाल्ली आसात आणि त्याच्यामुळे काही भाग जो आसा तो काही भाग ह्या 48 वर्षांनंतर त्याची दुरुस्ती करप आणि ह्या इमारतीचे विस्तारीकरण करप म्हणजे एक्सटेन्शनय आसा हांगा आणि रिपेयरय आसा, मेंटेनन्सय आसा, असे 2-3 विषय लक्षात घेऊन
हांगा प्राथमिकता दिवन ह्या इमारतीचें काम विस्तारीकरणाचे आज आमी सुरू केल्लें आसा। आमच्या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्याम शेट्ये सपत्नीक आयज तांच्यांनी पूजन केल्लें आसा आनी आयज हें काम सुरू जाता आनी आमची अशी अपेक्षा आसा की येणाऱ्या एक वर्षभरात हे काम पूर्ण जातलें आनी आमच्या हांगाचे जी भुरगीं आसात ह्या भुरग्यांक ह्या नवीन विस्तारीकरण केल्ल्या इमारतीत तांकां नवीन जे आतां राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आसा ते लक्षात धरून हाची निर्मिती आमी करतात। त्या पद्दतीची वास्तुरचना आमी हांगा साकार करतले आनी तातूंत ही भुरगीं शिक्षण घेतली अशी आमकां अपेक्षा आसा। आमी श्रीदेव कमलेश्वरा कडेन जो आमचो आराध्य दैवत जेच्या नांवाचेर ही शाळा आमच्यो चलतात, खरें म्हणजे आमचे 2 प्रायमरी स्कूल्स आसात, 2 हायस्कूल आसात, एक हायर सेकंडरी आसा ह्या गांवांत। तर हांगा जी आसा ती प्री प्रायमरी, प्रायमरी आनी हायस्कूल आसात। तर हे सगळे आमच्या कमलेश्वर देवाच्या नांवार चलता आनी कमलेश्वर पंचायतन जे आसात तातूंत आमकां कमलेश्वर देवी भूमिका, शाळेश्वर हांगाचे जी मंदिरां आसात ह्या देवांचो आशिर्वाद आसा तो फुडेंय मेळचो